हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी श्रीधर गायकवाड स्वागत करतो तुमचं लर्न विथ श्री या माझ्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण शिकत आहोत पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज मराठीमध्ये. तर मित्रांनो, हा आपला 4था व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओजमध्ये आपण पाहिलो की पायथॉन म्हणजे नेमकं काय, पायथॉन कसं डाउनलोड करायचं आणि इन्स्टॉल कसं करायचं ते, आणि त्याचबरोबर आपण पाहिलो की पायथॉनचा ॲज अ कॅल्क्युलेटर म्हणून कसं यूज आपण करू शकतो ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पायथॉनमध्ये मॉड्यूल्स आणि PIPचा वापर आपण कसं करायचं ते, आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस असतात, काही इनबिल्ट पॅकेजेस असतात, तर काही पॅकेजेस आपल्याला डाउनलोड करावे लागतात आपल्या प्रोग्रामिंगसाठी, पायथॉन प्रोग्रामिंगसाठी. तर ते कसं करायचं ते आज आपण आजच्या आपल्या 4थ्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजच्या 4थ्या व्हिडिओला. तर मित्रांनो, काही मॉड्यूल्स, काही PIP हे इनबिल्ट असतात, तर काही आपल्याला डाउनलोड करावं लागतात. त्यासाठी तुमचं इंटरनेट चालू असायला हवं. आता आपण विंडोज पॉवर शेलमध्ये जाऊन काही मॉड्यूल्स डाउनलोड करणार आहोत. त्यासाठी मी PIP इन्स्टॉल फ्लास्क नावाचं मॉड्यूल मी तुम्हाला इथे डाउनलोड करून दाखवत आहे. PIP इन्स्टॉल फ्लास्क पाहू शकता. मग एंटर मारायचं. PIP इन्स्टॉल फ्लास्क टाईप केल्यानंतर एंटर मारायचं. जर इंटरनेट तुमचं चालू असेल तर ते पॅकेज फ्लास्क नावाचं पॅकेज हे इन्स्टॉल व्हायला सुरू होतं. तुम्ही पाहू शकता ते इथे इन्स्टॉल झालेलं आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळे पॅकेजेस जे आहेत ते डाउनलोड करू शकतो. आपल्या गरजेनुसार आपल्याला जे पॅकेजेस हवे आहेत ते आपण असं ऑनलाईन डाउनलोड करू शकतो. काही इनबिल्ट पॅकेजेससुद्धा अवेलेबल आहेत. मी इथे पायथॉन टाईप केल्यावर माझा जो पायथॉनचा इंटरप्रेटर आहे तो चालू झालेला आहे. आता मी इम्पोर्ट फ्लास्क म्हणून लिहिल्यावर जर तिथे एरर येत असेल तर माझं फ्लास्क मॉड्यूल हे डाउनलोड झालेलं नाही आहे, पॅकेज डाउनलोड झालेलं नाही आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी इम्पोर्ट फ्लास्क लिहिल्यावर काही एरर आलेलं नाही आहे. पण इम्पोर्ट पॅन्डा जेव्हा मी लिहितो तेव्हा इथे मला एरर दाखवतो. याचा अर्थ की मी पॅन्डा हे मॉड्यूल पॅकेज डाउनलोड केलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण मॉड्यूल्स पॅकेजेस इथे डाउनलोड करू शकतो विंडोज पॉवर शेलमध्ये सुद्धा. तर मित्रांनो, काही इनबिल्ट पॅकेजेससुद्धा असतात. जसे की समजा तुम्हाला रँडम नंबर जनरेट करायचा असेल, रँडम नंबरसाठी इनबिल्ट पॅकेजेस आहेत, त्यासाठी तुम्हाला डाउनलोड करायची गरज नाही. तर काही पॅकेजेस जे आहेत, मॉड्यूल्स जे आहेत ते आपण ऑनलाईनसुद्धा पाहू शकतो. जसे की आता मी इथे टाईप करतो आहे, सर्च करतो आहे पायथॉन बिल्ट इन मॉड्यूल्स 3.8.3, कारण की आपलं जे व्हर्जन आहे ते आपलं 3.8.3 आहे, म्हणून मी त्या नावाने सर्च केलं. सर्च केल्यानंतर मला एक पेज ओपन होईल. त्या पेजवर जेवढे आपल्याला मॉड्यूल्स लागतात इन फ्युचरमध्ये, पॅकेजेस लागतात, ते सर्व इथे तुम्हाला दिसतील. त्यांची लिस्ट तुम्हाला इथे दिसेल. गरजेनुसार आपण ते मॉड्यूल्स पॅकेजेस डाउनलोड करू शकतो. ते बघू शकता तुम्ही. वेगवेगळ्या अल्फाबेटिकली वेगवेगळे मॉड्यूल्स हे अरेंज केलेले आहेत एका पेजवर. तर मित्रांनो, मी तुम्हाला शिकवलो की विंडोज पॉवर शेलमध्ये तुम्ही कशा प्रकारे पॅकेजेस डाउनलोड करू शकता. तर आता मी इथून एक्झिट घेतो आहे. विंडोज पॉवर शेलमधून एक्झिट होण्यासाठी एक ब्रॅकेट कंप्लीट करायचं. त्यानंतर तुम्ही विंडोज पॉवर शेलमधून बाहेर येता. PIP हे पायथॉनचे पॅकेज मॅनेजर आहे. पायथॉनचे काही पॅकेजेस हे इनबिल्ट असतात, तर काही ऑनलाईन डाउनलोड करावे लागतात. आपण आपल्या गरजेनुसार पॅकेजेस ऑनलाईन डाउनलोड करू शकतो. त्या पॅकेजेस आणि मॉड्यूल्सचा वापर आपण पुढील व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला माझ्याशी कनेक्टेड राहावं लागेल आणि ही पायथॉनची सिरीज कंप्लीट फॉलो करावी लागेल. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहिलो की विंडोज पॉवर शेलमध्ये पॅकेजेस कसे डाउनलोड करायचं ते. आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा.
थँक्यू.